श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ नमस्कार माझ्या प्रिय प्रेमय स्वामी भक्तांनो जीवनात प्रत्येक व्यक्तीला पैशाची आणि धनाची खूप गरज असते सुखसोयींसाठी कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी आणि भविष्य सुरक्षित करण्यासाठी धन अनिवार्य आहे पण पैसा मिळवण्यासाठी प्रत्येक जण संघर्ष करतो धडपडतो कष्ट करतो तरीही काहींच्या नशिबात धनसंपत्तीचा वर्षाव होतो तर काहींना सातत्याने संकटांचा सामना करावा लागतो असे का होते श्रीमंत होण्याचे रहस्य नेमके काय आहे पैसा आकर्षित करण्याची शक्ती कशी मिळवायची भक्तांनो जीवनात पैसा मिळवण्यासाठी आपण अहोरात्र परिश्रम करतो कष्ट करतो प्रयत्नांची पराकाष्ठा करतो पण तरीही काहींना भरपूर पैसा मिळतो तर काहींना तो हातात येऊनही टिकत नाही का असं होतं कारण पैशाला जाण्यासाठी अनेक वाटा असतात पण तो मिळवण्याचे मार्ग मात्र मर्यादित असतात आणि जरी एखाद्याने भरपूर धन कमावले तरी ते टिकवण्यासाठी योग्य साधने योग्य कृपा आणि योग्य आशीर्वाद आवश्यक असतात भक्तांनो मनात अनेक इच्छा असतात स्वप्न असतात पण पैशा अभावी ती पूर्ण होत नाही हवे हवेसे क्षण फक्त स्वप्नातच राहतात आज तुम्ही ब्याच आर्थिक संकटांनी घेरलेले आहात पैशाच्या कमतरतेमुळे अस्वस्थ आहात आणि या समस्यांचा अंत कधी होईल हे समजेनासन झाले आणि खरंच जेव्हा पैशाची गरज सर्वाधिक असते तेव्हाच अडथळ्यांची मालिकाही वाढत जाते पैसा सहज येत नाही आणि जरी आला तरी तो टिकत नाही पण ज्या क्षणी पैसा प्रवाहात यायला लागतो तेव्हा दुःख आपोआप नाहीस होत संकट पळून जातात आणि जीवन आनंदमय वाटायला लागत पण जर हेच घडत नसेल तर मग व्यक्ती चिंतेत सापडतो त्याच्या मनाला अस्वस्थता आणि प्रत्येक दिवस संकटांनी वाटतो पण महाराजांच्या कृपेने शेवट होऊ शकतो भक्तांनो जर तुम्ही या सर्व आर्थिक संकटांना अडचणींना आणि पैशाच्या कमतरतेमुळे होणाऱ्या त्रासांना सामोरे जात असाल तर आज आम्ही तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहोत जो तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटाचा शेवट करू शकतो प्रिय भक्तांनो अनंत कोटी अक्कलकोट निवासी परम कृपाळू जगद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराजांचा असा एक अत्यंत अद्भुत प्रभावी आणि चमत्कारी मंत्र आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत हा मंत्र फक्त एक मंत्र नाही हा आहे स्वामींचा कृपा प्रसाद हा आहे स्वामींचा वर्गहस्त हा आहे तुमच्या जीवनातील सर्व संकट दूर करण्याचं दिव्य तंत्र भक्तांनो फक्त एवढंच करा हा मंत्र तुम्ही एकावन्न वेळा किंवा एकशे आठ वेळा संपूर्ण ऐकला तर तुमच्या जीवनातील प्रत्येक समस्या आर्थिक संकट दुःख निराशा सर्व नाहीशी होईल आणि मग काय होईल तुमच्या जीवनात अपूर्व सुख शांती आणि समृद्धीचा वर्षाव होईल तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा मिळेल तुमच्या घरात वैभव ऐश्वर आणि आनंदाची उधळण होईल आणि तुम्ही तुमचे संपूर्ण आयुष्य सुखाने शांततेने आर्थिक समृद्धीने आणि वैभवाने जगू शकाल तर भक्तांनो हा मंत्र ऐकण्यासाठी सज्ज व्हा कारण आता तुम्ही स्वामी समर्थांच्या कृपेने तुमचं नशीब बदलणार आहात भक्तांनो हा पॉवरफुल आणि चमत्कारिक मंत्र थेट ईश्वरी शक्तीचे लक्ष वेधून घेतो ही फक्त काही शब्दांची संगती नाही हा आहे स्वामींचा दिव्य आशीर्वाद जो तुमच्या जीवनात से दार शकतो जर तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण असतील जर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सर्व समस्या दूर करायच्या असतील जर खूप प्रयत्न करूनही पैसा आणि धनसंपत्ती तुमच्या हातात टिकत नसेल तर भक्तांनो हा व्हिडिओ अजिबात दुर्लक्ष करू नका कारण आज स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यात एक अद्भुत चमत्कार घडणार आहे फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा हा मंत्र तुम्ही संपूर्ण वेळा ऐकला तरच त्याचा महासिद्ध परिणाम तुम्हाला प्रत्यक्ष अनुभवता येईल भक्तांनो जर तुम्ही या स्वामीमय युट्यूब चॅनेल वर नवीन असाल तर आत्ताच चॅनेल सबस्क्राईब करा या व्हिडिओला शुद्ध भक्तिभावाने एक लाईक करा आणि कमेंट मध्ये स्वामी समर्थ आई असे टाइप करून तुमच्या स्वामींवरील दृढ विश्वास दर्शवा कारण आजपासून स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहणार आहे भक्तांनो तुमच्या अथक परिश्रमाला योग्य ते फळ मिळावे तुमच्या प्रयत्नांना यश मिळावे तुमच्या कष्टांचे सोने भावे, तर फक्त एक गोष्टन विसरता करा दररोज किमान एकदा तरी हा मंत्र ऐका हा मंत्र तुमच्या जीवनात आर्थिक समृद्धी सुख शांती आणि अपूर्व यश घेऊन येईल पण लक्षात ठेवा हा मंत्र कोणताही साधा मंत्र नाही हा मंत्र स्वतः स्वामी समर्थ माऊलींनी तुमच्यासाठी पाठवलेला आहे आजवर तुमच्या कानावर कधीही पडलेला हा अद्भुत मंत्र आज तुम्हाला ऐकायला मिळतोय कारण स्वामींनी तुम्हाला स्वतःच या कृपेचा भागीदार बनवले आहे भक्तांनो हा व्हिडिओ तुम्हाला सहजासहजी मिळालेला नाही हे तुमच्या नशिबाने तुम्हाला दिलेले एक वरदान आहे याचा स्वीकार करा आणि स्वामींच्या कृपेचा महासाक्षीदार बना पण एक गोष्ट कटाक्षाने पाळा हा मंत्र पूर्ण ऐका कारण स्वामींच्या शक्तीचा अमोघ चमत्कार तुमच्या आयुष्यात कसा घडतोय हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ अर्धवट सोडू नका भक्तांनो आज तुम्हाला स्वामी समर्थ माऊलींच्या कृपेचा साक्षात्कार घडणार आहे पण या दिव्य मंत्राचा लाभ फक्त तुम्हालाच नाही तर इतर ख्या स्वामी भक्तांनाही मिळायला हवा म्हणूनच या व्हिडिओला एकतरी ख्या स्वामी भक्तांपर्यंत जरूर शेअर करा यामुळे काय होईल स्वामींच्या कृपादृष्टीने तुमच्या जीवनात सत सकारात्मक बदल घडत राहतील समस्यांवर उपाय मिळेल अडथळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात सुख शांती आणि समृद्धीचा प्रवाह सुरू होईल भक्तांनो स्वामींवर तुमचा निश्चय आणि श्रद्धा दृढ असेल तर कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ टाईप करा आणि तुमची भक्ती दर्शवा चला तर मग भक्तांनो स्वामी समर्थ माऊलींचा हा अद्भुत मंत्र ऐकायला सुरुवात करूया ओम नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित धनसंपत्त

ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्तिदेहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्तिदेहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्तिदेहि नमः नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्तिदेहि नमः नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय देहि नमः आकस्मिद्धनसम्पत्तिदे नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्तिदेहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्तिदेहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्तिदेहि नमः नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्तिदेहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्तिदेहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्तिदेहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय आकस्मित् धनसम्पत्तिदेहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्तिदेहि नमः ॐ नमो स्वामि समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते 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 स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामि समर्थाय देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मित् धनसम्पत्ति देहि नमः ॐ नमो भगवते स्वामी समर्थाय आकस्मिद्धनसम्पत्ति देही नमः